त्या मेकअप मारला मला बघा मातीचं काम. चाय बनवून दाखव मेन. अरे चाय हयचरसून काय टाकतं ए असो का चायवाले. तू बाबा पहिली पीच आहे. तू यांना मोठा काम केलं ना. मोठं काम केलं ना गौरव. आज पुरी माझी ढोरा तकडे माझी बांधलेली आहे आणि पप्पा फोन करतो तरी ढोरा सोडूची. ए रंगू घी काय तू चॅटिंग कसली करतो काय तुका सांग ना. हे चॅटिंग करत चांगलंच नाही बघा. गणपती रंगूचे टाकून चॅटिंग कसली करतं. एक तर आमच्या गणपती उशीर झालो काय रे. रे गणपती गुदगुले करता असा नसा काय हे का सांग ना. हे तू म्हण रे पटकन वाक्य. घेऊ नाही तो तू बोललो तो. बरोबर नाहीला कळतं आम्ही तयार नाही. बरोबर नाहीला माहितीये आपल्या जागेवर आपल्या जागेवर खायचा. काय केलं चल परत परत कर. आवाज केवढो परत घे चल. अरे धर्मेंद्र सुद्धा असंच करी. असंच चुका हेमा मालिनी फोटोसाठी आम्हाला पुन्हा त्या एका ते असायचे ना स्पॉट बाय त्यांना असाच सांगत राहा अरे चुका चुका आणि तो आपल्या मिठी मारून गावात हेमा मालिनी मग तसाच हेमा मालिनी त्याने पटवल्या चुकत राहा सारखं तसंच करतो की काय तू. ए रे ए रे काय ये काय काय बाबा काय चालला. साप्यार एक तरी कळो ठेव. सगळे तू खाल्लंस तर आम्ही देवाक काय घालतला तरी पण ऐकतच नाही तू. खै रे गौरव चाललो काय आचरक शाळा आचरक गेली तुझी. मग गणपती बघू चाललं शाळा सोडून. तर मित्रांनो आता दुपारचे 2 वाजता आणि दुपारच्या 2 वाजता आम्ही चाललो आहोत आचऱ्याला. कारण की एक रील शूट करायची आहे आणि शाळा सुटेपर्यंत लेट झालं असतं म्हणून आता त्याला जाऊन पहिलं त्याला घेऊन आलो शाळेच्या ड्रेसवर आणि आता रील शूट करण्यासाठी आम्ही आचऱ्यात चाललो आहोत. आणि त्याच निमित्ताने आपल्याला आचऱ्यातली आपली गणपती शाळा दिसेल जिथे आम्ही गणपती देतो दरवर्षी बनवायला आमचा गणपती. आणि त्याच शाळेत त्याला नेतो आता रील शूट करायला. जर गौरवची ही रील तुम्ही बघितली नसेल तर लवकरच आम्ही अपलोड करू. गणपती शाळेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही आचऱ्यात येऊन पोहोचला आणि आज आचऱ्या जो बाजार होतो. तर मित्रांनो आता आम्ही पोचलो आहोत जिथे आमची गणपतीची शाळा आहे तिथे. जर कोणाला इथे यायचं असेल तर हा जो टेम्पो आला तो आचऱ्या तिट्यापासून इथे आता मालवणच्या दिशेने चालला त्याच रस्त्यावर आहे. आणि या गल्लीतून तुम्हाला आत जायचं. इथे बोर्ड लावलेला आहे शौर्य मूर्तिकला केंद्र म्हणून. दरवर्षी तुम्ही मूर्ती आमची बघताच कशी असतात ती. बऱ्याच जणांची विचारणा केल्याने बऱ्याच जणांनी गेल्या वर्षी की खरी तुम्ही देताच गणपती. तर कमेंटमध्ये ते सांगू शकत नाही म्हणून हा स्पेशल व्हिडिओ त्यासाठी केलेला आहे. आणि बघा इकडे पेंटिंग काम चालू आहे. हे सचिन गाडी पेंटर झाले हो. किती शेत अजून भरपूरच 70-80 गणपती आहेत मध्ये. आणि मूर्ती बनवणारे ते बघा त्यांचे भाव. त्यांचं नाव काय. भालचंद्र गाडी गाडी. ते मूर्तिकारच आणि हे कलर कामामध्ये. किती वर्ष आली तुमच्या शाळेत चालू करून हवी गावात. 25 वर्ष झाली जवळ. 25 वर्ष आली. मग पहिले मुंबईत होता. हो मुंबईत काम करायचो. आता 13 पासून इकडे येते. तुम्ही फक्त पेंटिंगच करतात ना. सगळं काम करतो. रंगकाम जास्त करून पेंटिंगलाच असते. एकटे गणपती सगळे एवढे रंगवतात. हो काम सगळं करते. माती काम वगैरे. हां हां. माती काम पण माती काम बसाक भेटत नाही ना जास्त. हां हां. कलर कामाला साफसफाई असतात जास्त. आणि ते भाव मातीचाच काम करतात पूर्ण. मातीचंच काम करतात. सगळं काम पण करतात. मग ते पहिले ते काय होते
पहिल्यापासून गावाकच करता तो गणपती लहान हा. असल्यापासून करता लहान असल्यापासून लहान म्हणजे जवळजवळ 14-12 वर्षापासून असल्यापासून मातीकाम करतात ते गणपतीचं. आजोबांचे आजोबा पण करायचे पहिले. हा आजोबांचा आजोबा पण करायचे. त्याच्यानंतर आजोबांनी जाग्यावर राहिल्यानंतर ते बंद पडली शाळा. नंतर मग ह्याने चालू केलं भावान. आता लालबागचा राजा कसलं कलर मारो लालबागचा राजा ना इकडे आणून ठेव गणपती मग सांगतो ऐक गणपती. ह्या पोरग्यांका शिकवतास की हे दरवर्षीच काय रे उचलतं काय गणपती खय नेतं हां गुदगुले करशील ना रंगवताना. ए पहिले आखणी करतात आपल्याच गणपतीची चालू आखणी. तू सांगायचं ना माका ना मी आता येतोय म्हणून. मग मी सांगलंय तुमका फोन करू काय चांगलं ये रेंज पकडली मी दुखावले का हो येतय म्हणून सांगलं तर केव्हा तो कधीतरी ये म्हणून असं सांगत होती. नंतर कधी येऊन मुंबईत जाऊचो मग असा विषय या. तुमचा वेळ कमी वाचत म्हणजे ह्याची सगळी एका आम्ही 2 तासात ना शाळेत ना आणलो कधीचो कॅरेक्टर शोधून अशी बरोबर आमका हवी तीच मिळा बघ कसा रे मग काय बोलायचं तर पटकन सांग. असं असं काय तर बोलायचं पटकन पटकन काय नाही हो ह्यो पोरगो विचारतलो. कन्सेप्ट काय आहे ह्यो रोज तुमच्याकडे येतात एक हा ह्यो पोरगो 2-2 दिवसांनी येतात. गणपती झालो का आमचं गणपती झालो का आमचं मग ते शेवटी तुम्ही एकदम फ्रस्ट्रेट होतात आणि एकदा जो त्याच्या हातात गणपती टेकवतात गणपतीच्या आधीच गणपती या 10 दिवसांनी जाऊचो त्याच्या आधीच एका गणपती देतात कारण की ह्यो मागे लागलेलो आहे सारखं सारखं तुमच्या डोक्यात आता येऊन गणपती झालो का हो माझो गणपती झालो की नाही. हा मग तुम्ही त्याचा गणपती देतात एकदा जो आणि त्याला पिठा गणपती आता गणपती त्याच्या हातात देऊचो ना. हा मग तेवढं सारखं बघा गणपती एवढंच देवा एक छोटस छोटं आहे एवढं. हा. चला तेवढंच हो आमका आमका फक्त तो गणपती बघणार फक्त नाही तो फक्त तुमच्या दरवाजात ना थैसून जाताना बाहेर दाखवतो कशासाठी नेऊचो तो गणपती खेळाक नंतर की आपलं चतुर्थीसाठी. चतुर्थीसाठीच नेवचो त्याका झाला रंगू घेतलं हे रंगू घेतलं हा ठीक आहे तुझी प्रशा तू काय आचऱ्यातलो शाळा पूर्ण आली शाळा मग शाळेत ना येऊन हई येतं पेंटिंग करू कधी यंदाची लगी मग दरवर्षी असतं. आणि इकडे गौरवची अजून आमची प्रॅक्टिसच चालली आहे. आता तुझं हो का त्यांचा वेळ जाता नाही आहे. आणि हो बघा आमचं गणपती आत्ताच तयार करून घेतले नाही आहे आत्ती लिखतं ते बघा. तुम्ही खयसुरले चिंद्रातले त्याच्या ह्याच्या आधी होताच की काय हां त्या मेकअप मारला बरो बघा मातीचं काम. चाय अरे चाय ऐचरसून काय टाकतं हे असो का चायवाले गौरे चाय घे. तू बाबा पहिली पीच आहे तू यांना मोठा काम केलं ना मोठ्यानं काम केलं ना गौरे. आज पुरी माझी ढोराकडे माझी बांधलेली आहे आणि पप्पा फोन करतो तरी ढोरा सोडूची काय हो मग किती वर्ष आली बरोबर एकदम केलं. हा काय आम्ही चेहरो आम्ही डायलॉग बरोबर बोलणार आम्ही उगीच नाही ठरवलं. तेवढा मला माहिती होता पोरगव निवडलेला पण तो तिथं अजून त्याच्याकडनं होईत नाही हवं तसा फिरवलाच ना काही ना तो येवतलो तयार राहतो तो हय जरा अंगारलो होय गांगारलो आमच्याकडे गेलो म्हणून. गौरव दमलो चाय पिऊ पिता. आणि मालवण पासून जर तुमका यायचं असेल तर येऊ शकता जास्त काही लांब नाही नाही. किती 20 लय नाही. नाही हो 15-20 मिनिटं घाई येतो. गेल्या वर्षी गणपती सगळ्यांका आवडलं एक नंबर. यांचं काम कसं आहे आमचं गणपती गेल्या वर्षी जो बघा
ए रंगू घी काय तू चॅटिंग कसली करतो काय तुका सांग ना हे चॅटिंग करता चांगलंच नाही बघा. गणपती रंगूचे टाकून चॅटिंग कसली करत एक तर आमच्या गणपती उशीर झालो काय रे युट्यूबला गेलं त्यांची ब्लॉग हे बघा कलर्स ऑफ कोकण आणि ते लोक रे जेवताना लावायचे दोन तास जास्ती जातो उशीर जातो बघा नाही काय करा उशीर जातो कलर बघा असं लागत राहतो सुकत नाही ना पटकन सुका करतो हे बघ हे दागिने रंगवणारे हे बकडे रे हो गणपती गुदगुले करता असा नसा काय हे का सांग ना तू कितवीत 9वीत भारीच रंगवत रे साईडची फिनिशिंग तुझ्याकडे आहे. बोल आता काय ता मगाशी डायलॉग थैसून मारित होतं एक एक बारी बारी तुला हे तू म्हण रे पटकन वाक्य घेऊ नाही तो तू बोललो तो बरोबर नाहीला कळतं आम्ही तयार नाही बरोबर नाहीला माहितीये आपल्या जागेवर आपल्या राहायचं. जागेवर खायचा घराडे असतं ते तुझं कर तू तुझं अरे Shooting नाही ना. नाही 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 शूटिंग नाही चालू मध्ये मध्ये येता रे त्याचं मुकुट रंगून झालो तू अरे चल ना किती वेळ काय अजून रंगवताच रास अजून हस काय अजून रंगवताच रास काय केलं चल परत परत कर काय अजून रंगवताच रास आवाज केवढो परत घे चल माती करतस हा यो रील होऊ काय आमका व्यवस्थित अरे धर्मेंद्र सुद्धा असंच करी असंच चुका हेमा मालिनी फोटोसाठी आम्हाला पुन्हा त्या एका ते असायचे ना स्पॉट बॉय त्यांना असाच सांगत राहा अरे चुका चुका आणि तो आपल्या मिठी मारून गावात हेमा मालिनी मग तसाच हेमा मालिनी त्याने पटवल्या चुकत राहा सारखं तसंच करतो की काय तू चला पाठव झालं हम्म ये चार गणपती बघू घेते 4 दिवसांनी मी विचारू घेते तुमका झालो की नाही तो गौरव विचारून मी दररोजच येऊन जातोय आज किती 7-8 पेरी झाले हो झालो की ना चला चल आता बघशील चल वया जेव्हा केलंच नाही हो अजून रंगवतासच आज काय हो आता बघलं ना काय रंगवतासच आज काय शा कधी येऊ झालो घेऊन जा. चला हे दप्तर घेतलं असोच येत असतो घरात हे दप्तर ठेवले तर चला मित्रांनो अशा प्रकारे दुपारी इलाव 3 वाजल्यापासून 2:30 वाजल्यापासून इला आणि डोक्याचा पिरला एका शॉटसाठी किती वेळ गेलो हा भरपूर वेळ गेलो हा कारण गौऱ्यान माती केल्या ना बरीचशी रील बघणारच असतो मी कशी वाटली ते नक्की सांगा तो बघा दप्तर बिप्तर घेऊन आवडलं की नाही आवडलो की नाही किती वेळ काढला पुढच्या वर्षी बुकिंग वगैरे करूची असेल तर सांगा तर मिळते आहे जवळपास आचरा त्रिंबक वगैरे मालवण वगैरे पासून तुमका जवळ पडात आचऱ्यात तर चला अशा प्रकारे इथे थांबूया पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय अशा प्रकारे एका बुतूर घाल टी शर्ट दुसरा घाल ऐतो देवचा हॅलो मी घराडे नाही होय येतोय ठेवले नीच